विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रशांत भागवत आपणा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करीत आहे. माझ्या या व्हिडिओ गायडन्स सिरीजमधून तुम्ही इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी इंग्रजी विषयाकरिता विविध व्हिडिओज पाहत आहात. माझ्या संपूर्ण व्हिडिओ सिरीजला आपण सर्वांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला आहे, याबद्दल सुरुवातीलाच मी आपले आभार व्यक्त करतो. आजच्या या व्हिडिओ सेगमेंटमधून मी तुमच्याकरिता इयत्ता 12वीच्या रायटिंग स्किलबद्दल माहिती घेऊन आलो आहे. आजचा हा व्हिडिओ सेगमेंट मी बनवलेला आहे इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 2C अर्थात माइंड मॅपिंग या प्रश्नावर आधारित. हा प्रश्न इयत्ता 12वी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 3 मार्कांसाठी विचारला जाणार आहे. चला तर मग पाहूया माइंड मॅपिंग आणि त्याबद्दलची माहिती. सुरुवातीलाच आपल्या मनात प्रश्न येईल, व्हॉट इज अ माइंड मॅप? आणि मग या प्रश्नाचं उत्तर अत्यंत सोप्या भाषेत देता येईल. A mind map is an easy way to brainstorm thoughts organically without worrying about order and structure. अर्थात माइंड मॅप म्हणजे आपले विचार एखाद्या आकृतीच्या सहाय्याने व्यक्त करणे होय. यावेळी विचारांचा क्रम किंवा आकृतीची रचना महत्वाची नसते, तर विचारांची मांडणी महत्वाची असते. याबद्दल अधिक माहिती सांगायची झाली तर, इट अलाउज यू टू व्हर्च्युअली स्ट्रक्चर युअर आयडियाज टू हेल्प विथ अनालिसिस अँड रिकॉल. अर्थात माइंड मॅपिंगमुळे तुमचे विचार दृश्य स्वरूपात दिसतात, ज्यामध्ये स्पष्टीकरण व वेगवेगळ्या संज्ञा व्यक्त होतात. किंवा असंही म्हणता येईल, अ माइंड मॅप इज अ डायग्राम दॅट रिप्रेझेंट्स टास्क, वर्ड्स, concepts or items linked to and arranged a central concept or subject. विद्यार्थी मित्रांनो, आपण असंही म्हणू शकतो की माइंड मॅप ही एक प्रकारची आकृती आहे, ज्याद्वारे आपण वेगवेगळी कार्य, शब्द, संज्ञा या बाबी एकाच मध्यवर्ती विषयाला जोडत असतो. अर्थात ज्याला आपण सेंट्रल कन्सेप्ट और सब्जेक्ट असं म्हटलेलं आहे. A mind map can turn a long list of monotonous information into colorful and memorable. यापुढे जाऊन असं म्हणता येईल की माइंड मॅपमुळं जी कंटाळवाणी माहिती आहे ही रंगीबेरंगी स्वरूपात मांडता येते आणि त्यामुळेच ती लक्षात ठेवायला सोपी जाते, अर्थात मेमोरेबल बनते. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे आणि हा प्रश्न तुमच्यासाठी एक नवीन आहे. त्यामुळंच आपण वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून याची माहिती घेणार आहोत. प्रिपेअर अ लिस्ट ऑफ इम्पॉर्टंट टुरिस्ट प्लेसेस फ्रॉम महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश अँड उत्तराखंड असा एक प्रश्न आपण सुरुवातीला निवडलेला आहे. आणि मग या प्रश्नाचं आपण नेहमीच्या पद्धतीने जर उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर जी स्लाइड तुम्ही पाहत आहात तसे पॉइंट्स आपण मांडत असतो. इम्पॉर्टंट टुरिस्ट प्लेसेस इन इंडिया आणि मग वेगवेगळी राज्य आहेत, त्या राज्यातली वेगवेगळी पर्यटक स्थानं आपण निवडलेली आहेत. हे आपली नेहमीची पद्धत आहे. पण जर का यालाच आपण वेगळ्या पद्धतीनं मांडलं, माइंड मॅपिंगच्या पद्धतीने मांडलं, तर ते कसं दिसेल पहा. ज्याला आपण ग्राफिकल अरेंजमेंट असं म्हणतो. पहा, दिस इज कॉल्ड ॲज अ माइंड मॅपिंग. इम्पॉर्टंट टुरिस्ट प्लेसेस इन इंडिया आणि मग त्यामध्ये 2 करण्यात आलेले आहेत पहा. एक आहे स्टेट असं आणि त्यानंतर आहे नॅशनल असं. तुम्ही पाहू शकता तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय. स्टेटमध्ये आपण महाराष्ट्रातील 3 प्रमुख ठिकाणं दाखवलेली आहेत. मग पंढरपूर, त्यानंतर कोल्हापूर आणि महाबलेश्वर. त्यानंतर जेव्हा आपण नॅशनल म्हणजे इंडियन अदर दॅन महाराष्ट्र स्टेट टुरिस्ट प्लेसेसचा विचार करतो, तेव्हा
3 वेगवेगळी स्टेट्स आपण निवडलेली आहेत. हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड. आणि हिमाचल प्रदेशमध्ये शिमला, कुलू, मनाली हे तीन ठिकाणं आपण दाखवलेली आहेत. तर उत्तराखंडातील जी चारधाम आपण म्हणत असतो, मग त्यामध्ये केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री ही चारही ठिकाणं आपण दाखवलेली आहेत. तर उत्तर प्रदेशामधील आग्रा, वाराणसी, मथुरा, वृंदावन ही महत्वाची पर्यटक स्थळं आपण या माइंड मॅपच्या साहाय्याने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, जसं आपण याआधी म्हटलं होतं की एका वेगळ्या पद्धतीनं जर आपण ही माहिती मांडली तर ती माहिती आकर्षक बनते आणि आकर्षक बनल्यामुळं ती माहिती लक्षात ठेवायला सोपी जाते. जसं की आपण या स्लाइडमध्ये आणि या स्लाइडमध्ये फरक लगेच लक्षात घेऊ शकतो. माइंड मॅपिंगची कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत, काय वैशिष्ट्य आहेत माइंड मॅपिंगची? तर सेंट्रल इमेज शोज द मेन आयडिया, सब्जेक्ट और फोकस ऑफ द मॅप. सेंट्रल इमेज जी आहे त्या संपूर्ण आकृतीची, ग्राफिकल इमेज ज्याला आपण म्हणतो, वेगवेगळ्या पद्धतीच्या या शेप्सचा, आकारांचा आपण या आकृतीसाठी वापर करू शकतो, माइंड मॅपिंगसाठी वापर करू शकतो. आणि त्यातली जी मध्यवर्ती जी आकृती असेल ज्याला आपण सेंट्रल इमेज म्हणतो, ती आपल्या आकृतीची मेन आयडिया असेल. उदाहरणार्थ आपण या उदाहरणात पाहिलं होतं, येलो कलर मध्ये वरती दिसते आपल्याला इम्पॉर्टंट टुरिस्ट प्लेसेस इन इंडिया, ही होती सेंट्रल इमेज. त्यानंतर द मेन थीम स्प्रेड्स फ्रॉम द सेंट्रल इमेज ॲज ब्रँचेस, आणि जी मेन थीम स्प्रेड होते सेंट्रल इमेज पासून तिला आपण ब्रँचेस असं म्हणतो. परत एकदा हे उदाहरण आपण पाहूया की ब्रँचेस आपण पाहू शकतो. एक ब्रँच गेलेली आहे स्टेटकडे आणि या ठिकाणी ही जी ब्रँच दिसते ही स्टेटकडे गेलेली आहे आणि एक सरळ खाली ब्रँच आलेली आहे ती नॅशनलकडे. या उदाहरणातून लक्षात येईल आपल्याला सेंट्रल इमेज आणि नंतरच्या थीम ज्याला आपण ब्रँच असं म्हणतो. त्यानंतर द ब्रँचेस हॅव कीवर्ड, ज्या वेगवेगळ्या ब्रँचेस असणार आहेत त्याच्यामध्ये एक महत्वाचा शब्द असेल, जसा आत्ताच्या मध्ये होता स्टेट अँड नॅशनल. त्यानंतर आपण असंही म्हणू शकतो की जे कमी महत्वाचे त्यातल्या गोष्टी ज्या दाखवायच्यात आपल्याला त्या सब ब्रँचेसच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो. आणि हे जे उदाहरण तुमच्या समोर परत एकदा आलेलं आहे तुमच्या स्क्रीनवरती, त्यातनं तुमच्या लक्षात येईल की सेंट्रल इमेज आहे, त्यानंतर थीम आहे ज्याला ब्रँच म्हटलंय, किंवा सब ब्रँचेस हे कशाला म्हणायचं हे या आकृतीतून आता तुमच्या समोर आलेलं आहे. दिस इज द एक्झाम्पल ऑफ माइंड मॅपिंग. आपण आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत माइंड मॅपिंगचं. You can read the example on the screen. Develop a mind mapping frame or design to show the development in your personality seen within yourself in last 5 years. गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात झालेला बदल माइंड मॅपिंगच्या डिझाईन मधून दाखवायचा आहे. तुम्ही खालील काही मुद्द्यांचा वापर करू शकता. काय पॉइंट्स दिलेत मग? डेव्हलपमेंट इन फिजिक, तुमच्या शारीरिक स्थितीमध्ये काय बदल झालाय. त्यानंतर सेल्फ लर्निंग प्रोसेस, तुम्ही ज्ञानार्जन करत असताना सेल्फ पद्धतीने कसं करताय, किंवा इतरांशी संपर्क साधत असताना कोणते स्किल आता तुमच्या अंगी गेल्या 5 वर्षात आलेले आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या अंगी निर्माण झालेल्या सोशल अवेअरनेसच्या गोष्टी, सामाजिक जबाबदाऱ्या, किंवा शेवटचा मुद्दा आहे तुम्ही आता फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज कशा पालन करीत आहात, याच्याबद्दलचा एक माइंड मॅप बनवा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. पहा, प्रश्न लक्षात आला असेल. डेव्हलपमेंट इन युअर पर्सनॅलिटी सिन्स लास्ट 5 इयर्स, गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वात झालेला खालील मुद्द्यांच्या आधारे बदल हा माइंड मॅपिंग मध्ये दाखवा. आणि मग त्याचं उत्तर अशा प्रकारे होऊ शकतंय. सेंट्रल इमेज येलो कलर मध्ये पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
आपल्याला प्रश्नच विचारले होता, गेल्या 5 वर्षामध्ये तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये झालेला डेव्हलपमेंट सांगा. काही पॉइंट्स आपल्याला दिलेले होते, ज्याला आपण आता ब्रँचेस असं म्हणणार आहोत. फिजिकमध्ये म्हणजे शारीरिक स्थितीत झालेला बदल, त्यानंतर सेल्फ लर्निंग प्रोसेस आहे, कम्युनिकेशनल स्किल आहे, सोशल अवेअरनेस आहे, आणि शेवटचं फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज. असे वेगवेगळ्या ब्रँचेस तुम्हाला दिसत आहेत. त्या ब्रँचेसच्या नंतर तुम्ही पाहू शकता की सब ब्रँचेस कशा निर्माण झालेल्या आहेत. चला तर बारकाईनं आपण पाहूया. पहिला पॉईंट होता फिजिक असा, आणि मग फिजिकमध्ये काय बदल झालाय गेल्या 5 वर्षामध्ये, तर तुम्ही स्ट्रॉंग अँड हेल्दी बनलायत नाव बिकॉज यू हॅव जॉईन्ड अ जिम, आणि जिमला जॉईन झाल्यानंतर ग्रोथ ऑफ मसल्स पण झालेले आहेत. तुम्ही स्ट्रॉंग अँड हेल्दी झाला. आता युअर बॉडी इज नाव फ्लेक्झिबल. देन द नेक्स्ट पॉइंट इज सेल्फ लर्निंग प्रोसेस. सेल्फ लर्निंग प्रोसेसमध्ये तुम्ही कोणकोणत्या माध्यमातून तुमच्या स्वतःच्या शिक्षणासाठी प्रयत्न करत आहात. मग या ठिकाणी दिलंय पहा आपण, युजिंग स्टडी मटेरियल, स्कूल कॉलेज, त्यानंतर प्रायव्हेट क्लासेस, एज्युकेशनल, आणि मग एज्युकेशनमध्ये आपण 3 गोष्टी दाखवलेल्या आहेत. स्कूल कॉलेज आहे, त्यातून तुम्ही काहीतरी शिकताय, प्रायव्हेट क्लासेसमधून शिकताय, किंवा मग तुम्ही सेल्फ लर्निंगमध्ये युजिंग द स्टडी मटेरियल, वेगवेगळ्या प्रकारचं स्टडी मटेरियल जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आणून कसा अभ्यास करत आहात. किंवा आणखीन एक आपण दाखवलंय बँकिंग सिस्टीम, बँकेत जाणं, बँकेत पैसे डिपॉझिट करणं, विड्रॉल करणं, किंवा वेगवेगळ्या बँकेच्या सेवा तुम्ही गेल्या 5 वर्षात शिकलेला आहात. त्यानंतर आहे कम्युनिकेशन स्किल्स. कम्युनिकेशन स्किलमध्ये तुम्ही एक चांगले लिस्नर बनलेला आहात, आणि मग एक नम्र विद्यार्थी हा चांगला लिस्नर असतो, आणि जो नम्र विद्यार्थी असतो तोच सक्सेसफुल स्टुडंट बनतो. म्हणून तुम्ही लिसनिंगचं स्किल खूप चांगल्या पद्धतीनं स्वीकारलेलं आहे. त्यानंतर नॉन व्हर्बल कम्युनिकेशन तुम्हाला आता चांगलं जमू लागलेलं आहे. नॉन व्हर्बल कम्युनिकेशनमध्ये आपण जेस्चर्स असं म्हणू शकतो की ज्याच्या साह्यानं तुम्ही फार कमी बोलता आणि आपले संदेश इतरांपर्यंत पोहोचवता, किंवा कम्युनिकेशन स्किलच्या माध्यमातून तुमचं फ्रेंडशिप वाढत चाललेलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा होता सोशल अवेअरनेसचा, आणि मग त्याचे सब ब्रँचेस तुम्ही पाहू शकता की तुम्ही आता सामाजिक जबाबदारी कशी पार पाडताय, की मग वृक्षारोपणाच्या मोहिमा असतील, किंवा वृद्धाश्रमाला भेट देणं असेल, किंवा आजच्या काळातलं कोविड-19चा अवेअरनेस असेल, यासाठी तुम्ही आता प्रयत्न करत आहात. आणि मग शेवटचा मुद्दा यामधला फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीचा, की तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये इन द लास्ट 5 इयर्स कशा रीतीने फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज स्वीकारल्या आहेत आणि तुम्ही काय करताय. त्यातलं पहिलं आपण घेतलंय पहा, इमोशनल बॉन्डिंग. सब ब्रँच पहिली दिसते इमोशनल बॉन्डिंग, आणि मग इमोशनल बॉन्डिंगमध्ये आपण तुम्ही सांगू शकता की मी माझ्या आजी आजोबांबरोबर भरपूर वेळ घालवतो, विथ ग्रँडपॅरेंट्स, विथ सिबलिंग्स, मी माझ्या भावंडाबरोबर सुद्धा भरपूर वेळ फॅमिली टाईम देत आहे. आणि त्यानंतर फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये आपण आणखीन एक निवडलं आहे की तुम्ही फिजिकली परिवाराला कशी मदत करत आहात. मग त्यामध्ये सब ब्रँचेस आपण दाखवल्यात, हाऊस क्लिनिंग करून, किंवा आपल्या फॅमिली लागणारा भाजीपाला, फळं किंवा इतर किराणा साहित्य आणण्यामध्ये आईवडिलांना, आजी आजोबांना तुम्ही मदत करत आहात. दिस इज द पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट इन द लास्ट 5 years फॉर यू. या उदाहरणातून आता लक्षात आलं असेल तुमच्या की तुमच्या मनात जे विचार येणार आहेत, जे माइंड मॅपिंगच्या सहाय्यानं तुम्ही मांडणार आहात, ते कसे मांडायचे. सुरुवातीलाच आपण म्हणलं होतं की माइंड मॅपिंग म्हणजे आपले विचार एखाद्या आकृतीच्या सहाय्यानं व्यक्त करणं. यामध्ये विचारांचा क्रम किंवा आकृती कोणत्या प्रकारची निवडली आहे हे महत्त्वाचं नाही, तर आपले विचार व्यक्त होणं जास्त महत्त्वाचं आहे. टू एक्सप्रेस द थॉट्स, टू एक्सप्रेस द things is important without worrying about order and structure. या संपूर्ण आकृतीमध्ये आपण ऑर्डरचा, क्रमाचा किंवा त्याच्या स्ट्रक्चरचा विचार न करता आपल्या माइंडमध्ये येणाऱ्या गोष्टी आपण मांडलेल्या आहेत. माइंड मॅपिंग करत असताना
तुम्ही स्क्रीनवर दिसत असणाऱ्या या गोष्टींचा वापर करू शकता. यू कॅन यूज शेप्स, different kind of shapes, different kind of arrows, lines, connectors, balloons, boxes, curved arrows, callouts, scribbles, scrolls, explosions अशा विविध गोष्टींचा वापर करून तुम्ही माइंड मॅपिंग हे उदाहरण सोडवू शकता. चला तर मग मला अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओ सेगमेंटमधून तुम्हाला माइंड मॅपिंग या एका नवीन प्रश्नाबद्दलची बरीचशी माहिती मिळालेली असेल. Subscribe to my channel and press the bell icon for many more educational videos. आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी तयार राहा. येत्या काही दिवसामध्ये 12वीच्या आणि 10वीच्या प्रश्नपत्रिकेवरचे आणखीन काही व्हिडिओज तुमच्या समोर येणार आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या वेळेला. धन्यवाद.